हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। हे स्ट्रॉबेरीचं सुंदर असं थालपोस टेबल मॅट कसं विणायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आपल्याला या टेबल मॅटवरती 3 स्ट्रॉबेरी विणून घ्यायच्या आहेत। एक नवीन डिझाइन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। अगदी डीपमध्ये मी या व्हिडिओमध्ये हे कसं विणायचं ते सांगणार आहे। या टेबल मॅटचे आपण 2 पार्टमध्ये पाहूयात हे टेबल मॅट कसं विणायचं ते। व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, अगदी डीपमध्ये हे कसं विणायचं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे। सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। आपल्याला 3 स्ट्रॉबेरी विणून घ्यायच्या आहेत। हे टेबल मॅट आपण 2 पार्टमध्ये पाहणार आहोत, फर्स्ट व्हिडिओमध्ये आणि सेकंड व्हिडिओमध्ये हे कंप्लीट होईल। व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी या टेबल मॅटचे 2 पार्ट मध्ये विणून घेणार आहे। पहा, हुबेहूब स्ट्रॉबेरी सारखा आकार येतो, त्यामुळे आपण याला स्ट्रॉबेरीचं टेबल मॅट असंही म्हणू शकतो। हे खूप मोठी साईज आहे। आपण मीडियम साईजचं हे टेबल मॅट कसं विणायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहे। इथे मी 9 8 7 6 5 4 3 2 1 असं विणलेलं आहे। तर आता आपण जे विणणार आहेत ते मीडियम मध्ये ते आपण 6 5 4 3 2 असं विणून घेणार आहोत। सर्वप्रथम इथे मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे आणि आपल्याला त्याच्यावरती 10 डबल खांब विणून घ्यायचे आहेत। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा। व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करत जा। तुम्ही व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत। इथे आपल्याला या सेकंड राऊंडमध्ये एका खांबावरती 2 खांब असं विणायचं आहे आणि एक खांब कुठेही ॲडजस्ट करून वाढवायचा आहे। म्हणजेच आपले पहिल्या राऊंडमध्ये 10 खांब आपण विणून घेतले होते, तर आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये 20 आणि एक एक्स्ट्राचा वाढवून घ्यायचा आहे। म्हणजेच आपल्याला या सेकंड राऊंडमध्ये टोटल 21 खांब विणून घ्यायचे आहेत। तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही एक खांब कुठेही वाढवू शकतात। तिसऱ्या राऊंडला आपल्याला एका खांबावरती 2 खांब असंच विणायचं आहे। सेकंड राऊंडमध्ये आपले 21 झाले, तर आपले तिसऱ्या राऊंडमध्ये 42 खांब आपल्याला विणून घ्यायचे आहेत। हे मेजरमेंट नीट घ्या, म्हणजेच 10 नंतर आपलं हे दुसऱ्या राऊंडमध्ये 21 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 42 असं घ्यायचं, म्हणजे टेबल मॅट नीट विणलं जाईल। आपल्याला हे खांब मोजूनच घ्यायचे आहेत, कारण आपलं टेबल मॅट यावरतीच अवलंबून आहे। नंतर या तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला टोटल 42 डबल खांब विणून घ्यायचे आहेत आणि स्लिप स्टिचने सर्कल अटॅच करून घ्यायचं आहे। इथे आपले 42 खांब विणून झालेले आहेत। हे पहा, हे अशा पद्धतीने एक सर्कल
आपलं विणलं जाईल। यानंतर आपल्याला इथे ग्रीन कलर अटॅच करायचा आहे आणि व्हाईटवाला जो आहे तो धागा कट करून घ्यायचा आहे। इथे आपल्याला एका खांबावरती 3 खांब विणायचे आहेत आणि एक खांब स्किप करायचा आहे व नंतर तिसऱ्या खांबावरती आपल्याला खांब विणायचे आहेत। हे खांब कसे विणायचे आहेत ते नीट पहा। सुरुवातीला सुईवरती धागा घ्यायचा आणि एकच वेढा ओढून घ्यायचा, एक वेढा सुईवरती ठेवायचा, दुसराही वेढा एकच ओढून घ्यायचा दुसऱ्या खांबाचा आणि एक धागा आहे तो सुईवरती ठेवायचा। हे पहा, एक धागा सुईवरती ठेवायचा, त्यानंतर दुसऱ्याही खांबाला एकच धागा ओढून घ्यायचा, एक धागा सुईवरती ठेवायचा, तिसऱ्याही खांबाला तसंच विणायचं आणि एकदम तिसरा खांब विणून झाल्यानंतर हे एकदम धागे ओढून घ्यायचे आणि एक चेन घ्यायची व मधला एक खांबा आहे तो स्किप करायचा, मध्ये एक खांबा आपल्याला ठेवायचा आहे आणि नंतर पुढे एक खांबाचा गॅप ठेवायचा। प्रत्येक एक खांब विणून झाल्यावर एक सर्कल विणून झाल्यानंतर प्रत्येक सर्कलच्या मध्ये एक खांब स्किप करत जायचं, म्हणजेच एक गॅप ठेवायचा आहे। इथे मी डीपमध्ये दाखवत आहे, हे पहा, एक चेन, हे एक धागा, हा दुसरा, हा तिसरा आणि हे एकत्र ओढून घ्यायचे। या पद्धतीने आपल्याला इथे डिझाईन बनवायची आहे। ही डिझाईन सेम स्ट्रॉबेरीचं किचन आपण जे विणलं होतं, स्ट्रॉबेरी विणली होती त्यामध्ये जसं विणलेलं आहे सेम त्याच पद्धतीने असं विणायचं आहे, कारण आपल्याला पुढे स्ट्रॉबेरी विणायच्या आहेत टेबल मॅटवरती। या तुम्हाला जर इथे नीट समजलं नसेल तर तुम्ही स्ट्रॉबेरी कशी विणलेली आहे तो व्हिडिओ जाऊन पहा, त्यामध्येही तुम्हाला ते समजेल। एक चेन, त्यानंतर सुईवरती धागा घ्यायचा वेढा टाकून, नंतर एक धागा सुईवरती, अशा पद्धतीने हे तिन्ही एकत्र ओढून घ्यायचे। 2 3 आणि हे टोटल 4 धागे एकत्र ओढून घ्यायचे आहेत आपल्याला शेवटी। हे अशा पद्धतीने आपल्याला हे सर्कल बनवायचे आहेत। हे टोटल 21 सर्कल आपले इथे आपल्याला विणून घ्यायचे आहेत। नंतर आपल्याला आपण 6 स्ट्रॉबेरी विणणार आहोत, म्हणजे 6 6 6 टोटल 18 आणि याच्यामध्ये एक गॅप, म्हणजेच 21 गॅप आपल्याला असे विणून घ्यायचे आहेत। एक टेबल मॅटची नवीन डिझाईन आहे ही, जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। या पद्धतीने आपले हे टोटल 21 सर्कल विणून झालेले आहेत। यानंतर आपण स्लिप स्टिचने अटॅच करायचं हे सर्कल आणि ग्रीन कलर जो आहे तो कट करून घ्यायचा व नंतर आपल्याला इथे रेड कलर अटॅच करायचा आहे। नंतर आपल्याला व्हाईट आणि रेड हे दोन्ही सोबत घेऊन एकत्रच हे टेबल मॅट पूर्ण करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला रेडचा एक राऊंड विणून घ्यायचा आहे। जे आपण हे गॅप सोडलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला एका गॅपमध्ये 3 खांब डबल खांब विणून घ्यायचे आहेत आणि एक गॅप विणून झाल्यावर एक चेन विणून घ्यायची। अशा पद्धतीने हा रेड कलरचा एक राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे, विणून घ्यायचा आहे। 3 खांबांचा एक गॅप आपल्याला विणून घ्यायचा आहे। जिथे आपण एक चेन गॅप सोडला होता ग्रीन कलरनी, तिथेच आपल्याला असे 3 खांब, एक चेन, नंतर पुढच्या सर्कलमध्ये पुन्हा 3 खांब, पुन्हा एक चेन, पुन्हा 3 खांब, पुन्हा एक चेन, या पद्धतीने आपल्याला हा राऊंड कंप्लीट विणून घ्यायचा आहे। एका गॅपमध्ये आपल्याला 3च खांब विणायचे आहेत, कमी करायचे नाहीत किंवा वाढवायचेही नाहीत। याच पद्धतीने हा राऊंड जो आहे तो कंप्लीट करून घ्या।
हे टेबल मॅट दिसायला खूप छान दिसतं. याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही हेच ठेवा, कारण हेच कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. स्ट्रॉबेरी रेड आणि हे जे हिरव्या आहेत कलर ते त्याचं पानं अशा पद्धतीने दिसतं आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन या दोन्हींसोबत भन्नाट दिसतं. सो तुम्ही हेच कलर कॉम्बिनेशन राहू देत. व्हिडिओ मी कुठेही स्किप केलेला नाही, त्यामुळे व्हिडिओ मोठा झालेला आहे, कारण ही डिझाईन मला तुम्हाला डीपमध्ये शिकवायची आहे. त्यामुळे मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक सुंदर अशी डिझाईन आपण बनवणार आहोत. हे सर्व गॅप आपले विणून झालेले आहेत. हे पहा किती छान दिसत आहे हे. यानंतर आपल्याला 6 गॅप विणून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला व्हाईट धागा रेड धाग्यासोबतच अटॅच करून घ्यायचा आहे. इथून पुढे आपल्याला सर्व टेबल मॅट आहे ते रेड आणि व्हाईट हे दोन्ही धागे सोबत घेऊनच विणायचा आहे. धागा कसा धरायचा तेही पुढे मी नीट सांगेल. धागा कुठेही कट करायचा नाही. आपल्याला एक चेन द्यायची आणि पुढच्या गॅपमध्ये हे अशा पद्धतीने 3 खांब विणून घ्यायचे व एक चेन पुन्हा 3 खांब विणून घ्यायचे. जे गॅप आहेत त्या गॅपमध्येच आपल्याला विणून घ्यायचं आहे. प्रत्येक एक्स्ट्राचं कुठेही विणायचं नाही, हे लक्षात घ्या. हे टोटल 6 गॅप विणून झाल्यानंतर पुन्हा आपण धागा अटॅच करायचा. एक सरकती गाठ देऊन घ्यायची व्हाईट कलरचे. हे पहा ही सुटेल. जरा मोठा धागा घ्यायचा. ही गाठ सुटली होती माझ्याकडून, मी पुन्हा देऊन घेतली. जरा धागा घेताना जरा मोठा घ्या, म्हणजेच धागा जरा जास्त सोडायचा गाठ देताना, म्हणजे तो सुटणार नाही. हे पहा अशा पद्धतीने. मी कसं अटॅच केलं तेही नीट पहा. हे या पद्धतीने इथे आपण एक चेन देऊन घेतलेली आहे आणि इथे नंतर आपल्याला रेड कलर सोबतच घेतलेला आहे मी, तोही नीट पहा. प्रत्येक खांबाच्या मध्ये विणताना रेड कलर आलेलाच आहे. आपण खांब विणताना रेड कलर त्यामध्येच अटॅच करायचा आहे. जेव्हा आपण खांब विणतो त्यावेळेस तिथे रेड कलर येतो. हे पहा हे अशा पद्धतीने. तो पाठीमागे सोडून द्यायचा नाही, म्हणजेच तुम्हाला असं वाटेल की पाठीमागे सोडून दिल्यानंतर धागा दिसणार नाही, पण त्यामुळे टेबल मॅट नीट विणलं जात नाही. नंतर असेच धागे मिळून तुमचं टेबल मॅट खराब होऊ शकतं. हे आपण 4 खांब विणलेले आहेत. यानंतर पुन्हा आपल्याला हे 6 गॅपमध्ये 6 वेळेस आपल्याला 3 खांब एका गॅपमध्ये आणि एक चेन असं विणायचं आहे. व्हाईट कलरचा धागा मी सोबत घेतलेला आहे. याच पद्धतीने तुम्हालाही तो सोबत घ्यायचाच आहे. हे पहा आपण जेव्हा हे विणलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला धागा दिसत असेल व्हाईट कलरचा, किंवा व्हाईट कलरने जे विणलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रेड कलरचा धागा दिसत आहे. 6 गॅप विणून झाल्यानंतर पुढच्या जे आपण 3
खांब विणले होते रेडनी, त्याच्यावर आपल्याला 2 खांब द्यायचे आहेत आणि मध्ये गॅप आहे, त्या गॅपमध्ये 2 खांब आणि नंतर पुढच्या एका 3 खांबावरती आपल्याला 2 खांब द्यायचे आहेत. म्हणजे टोटल 6 खांब आपले विणायचे आहेत पहिल्या राऊंडमध्ये. हे पहा 2 4 6. त्यानंतर धागा चेंज करून घ्यायचा, व्हाईट कलर सोबतच घ्यायचा. एका गॅपमध्ये 3 खांब विणायचे, नंतर एक चेन घ्यायची आणि नंतर पुढच्या गॅपमध्ये 3 खांब. अशा पद्धतीने आणखी 6 गॅप विणून घ्यायचे. हे 6 गॅप विणून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे जे 3 खांब आहेत त्याच्यावरती व्हाईट कलरने 2 खांब विणायचे. नंतर एक गॅप आहे त्याच्यामध्ये हे 2 खांब विणायचे आणि नंतर पुढच्या हे पहा हे 2 खांब, मधल्या गॅपमध्ये 2 खांब आणि नंतर पुढच्या एका गॅपवर हे स्ट्रॉबेरीच्या एका 3 खांबावरती पुन्हा आपल्याला 3 खांब विणायचे आहेत. आपण कुठेही स्लीप स्टिच द्यायची नाही किंवा हे सर्कल कुठेही अटॅच करून घ्यायचं नाही. आता शेवटीच आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. तोपर्यंत कुठेही हे राऊंड अटॅच करून घ्यायचे नाहीत, हे लक्षात ठेवायचं, नाहीतर डिझाईन बिघडण्याची शक्यता आहे. हे पहा 2 4 6. हे पहिल्या राऊंडमध्ये 6 व्हाईट कलरचे खांब विणून झाले. पुढील राऊंडमध्ये पाहूयात बाकी.